नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी खेमचंद्र पाटील दीपस्तंभ फाउंडेशन तर्फे आपल्या सर्वांचं स्वागत करतो। आजपासून आपण इंटेलिजन्स ब्युरो या परीक्षेसाठी एक व्हिडिओ सिरीज सुरू करत आहोत। दर दिवशी सकाळी 8 वाजता एक व्हिडिओ आपल्यासाठी आपण घेऊन येणार आहोत आणि तो वेगवेगळ्या विषयांशी संबंधित असेल। आपल्याला सर्वांना कल्पना आहे इंटेलिजन्स ब्युरो या परीक्षेमध्ये 4 टॉपिक्सवर आपल्याला प्रश्न विचारले जाणार आहेत। त्याच्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी आणि जनरल अवेअरनेस असे 4 टॉपिक आहेत। म्हणजे आपण जर विभागणी जर केली तर 25 मार्काला एक टॉपिक त्या ठिकाणी येतो आहे। तर गणित आणि बुद्धिमत्ता यांना एकत्रित मिळून 50 प्रश्न या ठिकाणी आहेत। तुम्हाला सांगायला मला आवडेल विद्यार्थी मित्रांनो की 2017 नंतर इंटेलिजन्स ब्युरोची ही ऍड निघाली आहे आणि 2000 जागा आहेत, खूप जास्त जागा आहेत। पगाराच्या बाबतीत जर आपण विचार केला तर या पोस्ट मध्ये सुरुवातीचा पगार 60 ते 65 हजार या कॅटेगरी मधला असतो आणि मग तो वाढत वाढत जाऊन 1.5 लाखापर्यंत तुमची सॅलरी, मंथली सॅलरी जाऊ शकते। प्रेस्टिजियस पोस्ट आहे आणि आपल्याला या परीक्षेच्या प्रिपरेशन साठी व्यवस्थित वेळ मिळणार आहे। म्हणजे ही परीक्षेचा शेवटचा फॉर्म भरण्याची शेवटची मुदत 9 जानेवारी 2021 आहे आणि साधारणतः फॉर्म भरल्यानंतर 3 महिन्यानंतर ही परीक्षा होते असा मागचा अनुभव आहे। मागच्या अनुभवाच्या बेसिसवर आपण मग सांगू शकतो की आपल्याला आजपासून जरी आपण काउंट केलं तर आपल्याला 3 महिन्यांचा वेळ या परीक्षेच्या प्रिपरेशनला मिळणार आहे। आणि माझ्या अनुभवावरून मी तुम्हाला असं सांगू शकतो, जर तुम्ही व्यवस्थित गायडन्स घेतलं तर तुम्हाला 3 महिन्यांमध्ये हे प्रिपरेशन तुम्ही कंप्लीट करू शकता। कारण की याच्या टियर 1 मध्ये फक्त 4च हे टॉपिक आहेत ज्याच्यामध्ये मेजर पार्ट तुमचा गणित आणि बुद्धिमत्तेने कव्हर केलेला आहे। आणि त्या गणित आणि बुद्धिमत्तेचा प्रश्न सॉल्व्ह करण्याचा जो अप्रोच आहे तो अप्रोच आपण आता काही पुढील दिवसांच्या व्हिडिओज मध्ये आपण समजून घेणार आहोत। या व्हिडिओज मध्ये मागच्या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलेल्या काही प्रश्नांच्या बाबतीत आपण डिस्कशन करणार आहोत। त्यामध्ये प्रामुख्याने आपण शॉर्टकट पद्धतीने कसा प्रश्न सॉल्व्ह केला जाऊ शकतो ते आपण या ठिकाणी बघणार आहोत। तसाच एक प्रश्न बघा, आज आपण हा व्हिडिओ न्यूमरिकल ॲबिलिटी म्हणजे अंकगणितवर जे प्रश्न विचारले होते त्याच्या संबंधी आपण डिस्कस करणार आहोत। बघा प्रश्न असा आहे की ऍट द एंड ऑफ द बिझनेस कॉन्फरन्स, एक कॉन्फरन्स मीटिंग होती, त्याच्या शेवटी देयर आर 10 पीपल्स, 10 व्यक्ती त्या कॉन्फरन्स मध्ये होते आणि त्या प्रत्येक व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीशी ऑल शेक्स हँड्स विथ ईच अदर वन्स, प्रत्येकाने दुसऱ्याशी एकदा हँडशेक केलाय। आपल्याला विचारलंय हाऊ मेनी हँडशेक्स विल बी देअर ऑल टुगेदर, शेवटी किती हँडशेक्स असतील। आता बघा आपल्याला मनामध्ये पहिला विचार येतोय की 10 व्यक्ती असतील आणि एक हँडशेक होण्यासाठी 2 व्यक्तींची गरज असते, तर 10 दुने 20 हँडशेक झाले असतील आणि पहिलाच पर्याय आपल्याला संभ्रमात टाकण्यासाठी 20 दिलाय। पण मित्रांनो याचं 20 उत्तर नाहीये। याच्यासाठी बघा तुम्ही थोडासा विचार जर केला तर 10 व्यक्ती असतील तर 10व्या व्यक्तीने इतर किती लोकांशी हँडशेक केला असेल? 9 लोकांशी हँडशेक केला असेल। नंतरचा येणारा व्यक्ती त्याने 8 हँडशेक, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 आणि मग या सर्वांची जर टोटल केली तर तुम्हाला नंबर ऑफ हँडशेक भेटतील। परंतु मित्रांनो एका सूत्राच्या साहाय्याने तुम्ही हे क्विकली करू शकता। नंबर ऑफ हँडशेक्स काढण्यासाठी आपल्याकडे एक सूत्र आहे, ज्या सूत्रामध्ये ज्या वेळेस तुम्हाला 2 व्यक्ती एकत्र यायचे असतील किंवा 2 ऑब्जेक्ट्स एकत्र आणायचे असतील तर तुम्ही हे सूत्र वापरू शकता। ते अजून कुठे वापरता येईल मी तुम्हाला सांगेल, पण या ठिकाणी n ची किंमत म्हणजे त्या कॉन्फरन्सच्या शेवटी असलेल्या व्यक्तींची संख्या जी आपल्याला उदाहरणामध्ये 10 दिलेली आहे। चला 10 टाकू आपण याच्यामध्ये सूत्रामध्ये। 10 गुणिला 10 वजा 1 म्हणजे 9 भागिला 2, 1 बे 2 पंचे 10, 9 पाचा 45, तर एकूण हँडशेक त्या हॉल मध्ये होणारे ते किती असतील? 45 असतील, जो आपला पर्याय क्रमांक 2 आहे। आता मित्रांनो परमिटेशन कॉम्बिनेशनच्या या टॉपिक वरून हा सूत्र या ठिकाणी तयार झालाय। आता हे सूत्र तुम्ही कुठे वापरू शकता? ज्या ठिकाणी 2 ऑब्जेक्ट्स एकत्र येत आहेत। उदाहरणार्थ समजा तुम्हाला असा प्रश्न विचारला गेला, इन अ प्लेन देयर आर 10 नॉन कोलिनियर पॉइंट्स, म्हणजे एका प्लेन मध्ये असे 10 बिंदू आहेत जे एका सरळ रेषेमध्ये नाहीये। हाऊ मेनी टोटल लाईन्स विल बी फॉर्म बाय जॉइनिंग दोज पॉइंट्स,
आता मला सांगा, रेषा बनवण्यासाठी मला कोणते तरी दोन बिंदू जोडावे लागतील. दोन बिंदू जोडावे लागतील. म्हणजे दिलेल्या नॉन कोलिनियर्स बिंदूंपासून जर आपल्याला रेषा बनवायच्या असतील तर तरी देखील आपण या सूत्राचा वापर करू शकतो. लक्षात घ्या, ज्या ज्या ठिकाणी दोन ऑब्जेक्ट्स एकत्र येतात. हाच प्रश्न मी तुम्हाला असा विचारला असता, इन अ कॉम्पिटिशन, इन अ स्पोर्ट्स कॉम्पिटिशन देर आर 10 टीम्स पार्टिसिपेटेड and every team played with the other team once. How many total matches would be played there? Now एक मॅच होण्यासाठी दोन टीम्स एकत्र याव्या लागतील आणि प्रत्येक टीम दुसऱ्या टीम बरोबर एक मॅच जर खेळत असेल तर आपल्याला पुन्हा याच सूत्रानुसार 45 मॅचेस येतील. तर बघा मित्रांनो, एक सूत्र पण प्रश्न प्रकार वेगळे. म्हणजे प्रश्न जर बदलला, त्याचं वाक्यरचना बदलते, त्याचं उत्तरासाठीचा फॉर्म्युला बदलत नाहीये. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे अप्रोचेस आपल्याला या बॅच मध्ये दिले जातील, विच आर अकॉर्डिंग टू द नीड ऑफ द एक्झाम. इंटेलिजन्स ब्युरो ही परीक्षा जी होणार आहे ही प्रेस्टिजियस पोस्ट आहे. पूर्ण भारतभरामधून या ठिकाणी उमेदवार आपलं नशीब आजमावतील आणि त्या परीक्षेच्या डिफिकल्टीनुसार आपल्याला या ठिकाणी क्वेश्चन्स घेतले जातील आणि तसा अप्रोच तुम्हाला सांगितला जाईल. या पद्धतीने जर तुम्ही प्रश्न सॉल्व्ह केला असता तर तुम्हाला कमीत कमी एक 3 ते 4 मिनिटाचा वेळ लागला असता. पण हा प्रश्न तुम्ही काही सेकंदात म्हणजे 15 मिनिटांमध्ये त्या ठिकाणी सॉल्व्ह करू शकता. आय होप तुम्हाला हे समजलं असेल. असे बरेच प्रश्न आपण अशा प्रकारच्या प्रश्नांवर आपण प्रकाश आपल्या बॅचेस मध्ये टाकणार आहे. दुसरा प्रश्न घेऊन अजून आपण याच्यामधला कन्सेप्ट समजून घेऊ. बघा मित्रांनो, हा दुसरा प्रश्न आपल्याला स्क्रीनवर दिसतोय आणि प्रश्न किती लांबलचक आहे. बघा प्रश्न काय म्हणतोय, ऍव्हरेज इन्कम ऑफ एम्प्लॉईज इज 20,000 पर मंथ. कंपनी इन्क्रीज द इन्कम ऑफ ईच एम्प्लॉई बाय ₹2,000 पर मंथ. व्हॉट इज द न्यू ऍव्हरेज इन्कम ऑफ ईच एम्प्लॉई. आणि आपल्याला क्वेश्चन दिलाय. आपल्याला त्या ठिकाणी 4 ऑप्शन दिले. तर आपल्याला प्रश्न वाचल्याबरोबर आपल्याला समजतं मित्रांनो की प्रश्न हा ऍव्हरेज वरचा आहे. आता एक विचार आपल्यामध्ये असा येऊ शकतो, आपल्या मनामध्ये येऊ शकतो की इथं ऍव्हरेज इन्कम ऑफ एम्प्लॉईज दिलंय 20,000, पण कंपनीमध्ये किती एम्प्लॉईज दिले, किती आहेत ते दिलेलं नाहीये. म्हणून कदाचित उत्तर काढायला आपल्याला त्रास होईल किंवा आपल्याला असं वाटेल की उत्तर निघणार नाही. पण लक्षात घ्या मित्रांनो, याचं उत्तर फक्त तुम्ही 2 सेकंदात देऊ शकता आणि ऍव्हरेजचा त्याच्यासाठी एक नियम आपल्याला माहिती पाहिजे. म्हणजे ऍव्हरेजचा नियम असा आहे बघा, आणि मग त्याच्यानंतर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही शोधाल. म्हणजे समजा मी जर असं म्हटलं ABC या 3 संख्यांची सरासरी 6 आहे आणि ही प्रत्येक संख्या जर मी 2 ने वाढवली, म्हणजे ही संख्या आता A+2, B+2 आणि C+2 झाली, तर या नवीन संख्यांची सरासरी देखील 2 ने वाढते, म्हणजे नवीन सरासरी 8 होते. लक्षात घ्या. म्हणजे मी प्रश्न असा बनवतोय बघा, 3 संख्यांची सरासरी 6 होती, प्रत्येक संख्या 2 ने वाढवली असता नवीन संख्यांची सरासरी किती होईल, तर ती 8 होईल. म्हणजे संख्येमध्ये जेवढी वाढ केली असेल तेवढीच वाढ तुमची सरासरी मध्ये होणार आहे. मला पूर्ण खात्री आहे तुम्हाला उत्तर आलेलं आहे मित्रांनो. आता प्रथम आपण जर बघितलं की प्रत्येक एम्प्लॉईचं इन्कम किती होतं, 20,000 रुपये होतं. प्रत्येकाच्या ईच एम्प्लॉय प्रत्येकाच्या उत्पन्नात कितीची वाढ झाली आहे, 2,000 रुपयांची वाढ झाली आहे. आणि म्हणून एम्प्लॉईची संख्या दिली नसेल तरी आपल्याला या 20,000 मध्ये 2,000 ऍड केले तर तुमचं उत्तर येणारे 22,000, जो आपला पहिला पर्याय आहे, पर्याय क्रमांक 1. 2 सेकंदामध्ये आपलं उत्तर येईल. असा छोटासा कन्सेप्ट म्हणजे ऍव्हरेजचा हा कन्सेप्ट आहे मित्रांनो. संख्यांवर जी क्रिया केली आणि नवीन तयार होणाऱ्या संख्यांची जर तुम्हाला सरासरी काढायची असेल तर जुन्या सरासरीवर देखील आपल्याला तीच क्रिया करावी लागते. मी जर हा प्रश्न असा म्हटला आता की ऍव्हरेज ऑफ 3 नंबर्स ABC इज 8. इफ एव्हरी नंबर इज मल्टिप्लाइड बाय 2, व्हॉट विल बी द ऍव्हरेज ऑफ न्यू नंबर्स. ऍव्हरेज ऑफ न्यू नंबर्स विल बी 16. कारण प्रत्येक नंबरला मी कितीने मल्टिप्लाय करतोय, 2 ने मल्टिप्लाय करतोय, तर मागच्या सरासरीला देखील 2 ने मल्टिप्लाय करावी लागेल. म्हणजे आपण जी क्रिया नंबर्स वर करू तीच क्रिया आपल्याला ऍव्हरेज वर करावी लागते. आता इथे नंबर्सच्या ऐवजी एम्प्लॉईजचं काय दिलं होतं, इन्कम दिलं होतं.
पहिलं इन्कम होतं 20,000, प्रत्येकाचं इन्कम 2,000 ने वाढवलं तर व्हॉट विल बी द न्यू ॲव्हरेज इन्कम ऑफ द एम्प्लॉईज? सो दॅट विल बी 22,000. सो दिस अप्रोच इज रिक्वायर्ड व्हेन यू आर सॉल्विंग द क्वेश्चन्स फॉर द एक्झाम लाईक दिस इंटेलिजन्स ब्युरो. कारण की अशा प्रकारच्या प्रश्नांमध्ये आता प्रश्न बघा किती लेंदी वाटतोय आपल्याला, 4-5 ओळींचा प्रश्न आहे. म्हणजे प्रश्न वाचल्यानंतरच आपल्याला असं रिअलाइज होतं की याच्यामध्ये काहीतरी डाटा मिसिंग आहे. बट इफ यू नो द रूल, तुमचं जर कन्सेप्ट क्लॅरिटी असेल तर तुम्ही 2 ते 3 सेकंदांमध्ये आपल्याला या ठिकाणी उत्तर मिळू शकतं. आणि याच प्रश्नाच्या आधारे काही प्रश्न आपण बनवू शकतो. म्हणजे मी जर आता इथं म्हटलं बघा मित्रांनो, तिसरा प्रश्न, ॲव्हरेज ऑफ सम नंबर्स, okay, average of some numbers is 25. If each number is multiplied by 3, what will be the new average or what will be the average of new numbers? काही संख्या होत्या त्यांचा ॲव्हरेज. ओके, सम नंबर्स मीन्स काही संख्यांचा ॲव्हरेज 25 होता. प्रत्येक संख्येला 3 ने मल्टिप्लाय केले असता नवीन संख्यांचा ॲव्हरेज काय येईल? सो व्हॉट एव्हर द ऑपरेशन यू आर डुइंग ऑन नंबर्स, सेम ऑपरेशन शुड बी डन ऑन ॲव्हरेज. सो व्हॉट वी हॅव डन हियर, वी मल्टिप्लाइड ईच नंबर बाय 3. प्रत्येक नंबरला आपण 3 ने मल्टिप्लाय केलंय. तर 25 ला देखील 3 ने मल्टिप्लाय केलं तर आपलं उत्तर 25 त्रिक 75 येणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारचे इनोव्हेटिव्ह कन्सेप्ट्स, अप्रोच या परीक्षेसाठी जी गरजेचं आहे तो आपल्याला या ठिकाणी दिलं जाईल. ओके, या नोटवर आपण इथं थांबू. पुन्हा उद्या आपण नवीन ट्रिक्स आणि नवीन टॉपिकवर आपण डिस्कशन करू. थँक्यू व्हेरी मच. आणि आपल्याला या पर्टिक्युलर बॅच मध्ये ऍडमिशन पाहिजे असतील तर इथं लिंक खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला मोबाईल नंबर्स दिलेले आहेत. तुम्ही तिथं फोन कॉल करून तुम्ही त्या बॅचेसची माहिती विचारू शकता. बॅच आपण ऑनलाईन मोड मध्ये देखील आपली आहे. तर जरूर कॉन्टॅक्ट करा. काही अडचणी असतील तर त्या अडचणींचं निरसन तुम्हाला नक्की करण्यात येईल. थँक्यू व्हेरी मच. ऑल द बेस्ट.